हॅलो नमस्कार, जय भीम सर्वांना. तर आता वाजले 12 वाजून 11 मिनिट झाले आहे. तर आता तुम्ही म्हणाल की ही साडी घालून कुठे चालली, कुठे नाही चालली. मी आज घातले. तर आज मला ना माझ्या लग्नाची स्टोरी तुम्हाला सांगायचं आहे. कारण तुम्हाला मी मागं म्हणत होती की माझ्या लग्नाची मी स्टोरी सांगणार आहे. माझं लग्न कसं झालं आणि कुठे झालं, मी हे सगळं सविस्तर सांगणार आहे. तर माझं गाव एक छोटंसंच होतं, छोटंसंच आहे. आणि तिथे आमच्या समाजाचं एकच घर आहे तिथे आणि पूर्ण आदिवासी आहे. आमचं एकच घर आहे तिथे. कारण आई-बाबाचे वावर शेत आहे तिथं सगळं. त्याच्यानं म्हणजे जे बाबाचे बाबा होते ना, त्यांना कोतवालकी होती. तर त्यामुळे ते तिथेच होते. तर म्हणजे राहणं वगैरे आमचं तिथंच आहे आणि शाळा वगैरे आम्हाला जर शिकायची असली तर इकडे बाजूला म्हणजे पुसला, वरुड, बस पुसला आणि वरुड इथे आम्ही शिकलो. मी शिकली. तर तिथे त्या वर्षी मी 12वी 12वी कंप्लीट झाली होती. 1 वर्षा पहिले. तर मग मी जॉब करायला लागली. तर इथेच जिथं मी आता हॉस्पिटलला होती ना, तिथेच मी जॉब करत होती. तर अपडाऊन करत होती मी तिथून गावावरून. आणि मी पाहायला काही एवढी विशेष नाही आहे. आता इथे तरी थोडी बरी दिसते, नाहीतर तिथे गावखेड्यामध्ये माहीतच आहे कसा अवतार होऊन जाते. माती, धूळ हे सगळं त्याच्यानं ना पूर्ण चेहरा खराब, काळा-काळा दिसते आणि तशी मी पाहायला बेकार. तर एकदम मी बेकार नाही आहे, ठीक-ठाकच आहो. तर समजू शकता. तर मग मला पाहायला पाहुणे आले. त्यावर्षी मी जॉब करायची हॉस्पिटलमध्ये. तर मी जॉब करायला इथेच होती. तर म्हणजे मी मग त्यावर्षी रूम केली. गावावरून अपडाऊन जमत नव्हतं, तर मग रूम केली आणि मग सुनीता आणि मी दोघी मिळून रूम केली. आम्ही दोघे बहिणी, ती हॉस्पिटलमध्ये काम करायची आणि मी पण. तर रूम करून राहिले आणि मग त्यावर्षी पाहुणे आले. बाबांना सगळ्यांना सांगून ठेवलं होतं, की पोरीचं लग्न करायचं आहे. आता कसं असते खेड्यापाड्यामध्ये कसं आहे, 20-21 वर्षाची पोरगी झाली का लग्नाला काढते. 20-21 वर्षाची पोरगी खूप मोठी झाली त्याइले असं वाटते. तर मग त्यावर्षी पाहायला आले. तर ते साल होतं 2011 म्हणजे नाही 11 2012 होतं. 2012 मध्ये. तर त्यावर्षी मग आले. संक्रांतचा दिवस होता. तर तो एक म्हणजे जसं बाबाचं सरनेम मडके आहे आणि ज्यानं रिश्ता आणला होता त्याचं सरनेम पण मडकेच आहे. तर बाबांना असं वाटलं म्हणजे कसं आमचं मडके मडके म्हटलं का आमचं एकच कुटुंब झालं असं सारखं असते ते. तर त्याने मग एक रिश्ता आणला त्यालाच. तर तो रिश्ता आला. तर मला माहिती नव्हती, आई-बाबांना पण माहीत नव्हतं का आणून राहिले म्हणून. त्याने सांगितलं नव्हतं का मी रिश्ता आणून राहिलो म्हणून. फक्त बाबांना सांगून ठेवलं होतं. तेव्हा फोन वगैरे काही जास्त होते नाही. तर होते म्हणा पण कमी होते. तर बाबांनाही माहीत नव्हतं. मग वेळेवर पाहुणे आले पाहायला आणि मी इकडे होती जॉबवर. सुट्टी घेऊन मी गावाला जाणारच होती. तर म्हणजे तो संक्रांतचा दिवस होता. संक्रांतचा दिवस होता. तर मग मी संक्रांतला सुट्टी देत नव्हती, तरी मी सरांना जबरदस्तीनं सुट्टी मागितली. आईनं बोलवलं होतं. तर आईलाही माहीत नव्हतं. तर मग मी म्हटलं, "संक्रांत आहे तर गावालाच चाललं जा" म्हटलं. तर मग मी त्या दिवशी जाणारच होती. मग तिकडून म्हणजे तिकडे पाहुणे आले. तर मग आता मी इथं होती. तर लहान भाऊ मला घ्यायला इथे आला आणि मी गावाला निघाले. तर म्हणजे तो इकडे आला आणि मी तिकडे गेले. तर मग गेली. तर ते अंजनगाव सुरजी म्हणून गाडी आहे बस. तर त्या बसनं मी 12:30 वाजता घरी पोहोचली. 12:30ला पोहोचली आणि मग तिथे जाऊन पाहते मी. तर म्हणजे घराजवळ गेली तर शाळा म्हणजे तेव्हा खुलीच होती. आता तरी बाउंड्री केली. तेव्हा पूर्ण शाळा खुलीच होती. तर त्या झेंड्यापाशी उभे होते दोघंही जण. तो आणि त्याचा मावस भाऊ. तर आणि त्याची आई आणि तो बुढा. तर असं आहे एवढे जण होते. पण तिथे झेंड्यापाशी उभे फक्त दोघंच जण. ह्या होता तो आणि त्याचा मावस भाऊ. समजू शकता तो म्हणजे कोण? तर म्हणजे माझा नवरा. तर मी पाहत राहीन. म्हटलं कोण आले शाळेमध्ये? म्हटलं असं मीटिंग वगैरे असन, काही सर लोक असतील म्हटलं. तर म्हणजे असे एकदम आले मस्त. म्हणजे तो एवढा दिसत नव्हता, स्मार्ट नाही दिसत होता, हँडसम नाही होता. त्यात म्हणजे त्याचा मावस भाऊ जो होता ना, तो चांगला दिसत होता, गोरा चिट्टा. मला असं वाटलं
आणि मग तो एकसारखा माझ्याकडे पाहतच आहे. मग मी तरी रस्त्याने मी चालत चालत पुढे गेली. मग घरी आली. घरी पोचली तर मग ते त्याची आई बाजीवर बसलीच होती. कसं पलंग वगैरे नाही आहे तिथे, बाजीच होत्या. तर बाजीवर बसली होती. गद्दा वगैरे बाबांनी टाकून दिला होता. तर गद्द्यावर असं म्हणजे बाजीवर बसले होते. तर मला माहीतच नाही का म्हणजे मला पाहायला आले म्हणून. तर मग आई-बाबांनाही मग वेळेवर माहीत झालं. तर पाहायला आले बा म्हणून. तर अशी गोष्ट झाली ते. आणि मग आई म्हणते, "मग आता साडी घाल" म्हणते. "तुले पाहायला आले" म्हणते. तर मग आई म्हटलं, "माझी साडी तर तिथं आहे" म्हटलं रूमवर. मी फोटो काढायसाठी मी ती साडी इकडे आणली होती रूमवरच. ब्लाऊज वगैरे की इकडेच होतं. आणि तिथे माझी म्हणजे एकच साडी होती. आणि मग साडी नाही, मग आईची साडी, मग ब्लाऊजचं कसं? तर आई म्हटलं, "मी साडी नाही घालत." मग तरी बाबा काय म्हणे, आई म्हणे, "साडीच घाला लागेल" म्हणे तुले. तर हे बी लोकं म्हणे साडीच घालून दाखवा म्हणे. तर मग कसं करू करून मग मी त्या आईच्या साडीले म्हणतो ब्लाऊजले थोडी तुरपाई मारली हाताने सुईने. आता मी कशी दुबली पत्नी आहे, आई थोडीशी जाडी आहे. तर आईचं ब्लाऊज मला काही होत नव्हतं. तर मग मी सुई धाग्याने शिवलं थोडं व्यवस्थित म्हणजे थोडीशी फिटिंग केली. तर घातलं कसंबसं घातलं, साडी घातली. मला काही जमली नाही. मला तर आवडती नाही. लाल कलरची साडी होती ती. तर मला आवडली नव्हती. मला घालता तक नाही आली होती. मग तरी कसे करून मग आईने पोहा बनवला, चहा बनवला. मग पोहा, चहा मी नेऊन दिला. तो पदर असा ठेवला होता. तो पदर ते साडी होती भारी, सिल्की. म्हणजे सिल्की नव्हती, भारी होती. तर ती पल्लू ना असा राहायच नाही. म्हणजे काठापदराची नव्हती. प्लेन साडी होती आणि भारी होती. तर अशी पडूनच जाय, पल्लू पडूनच जाय. मग तरी मी एका हातानं अशी करून मग इथं काटा पिन लावली होती मग. तर तरी अशी करून एका हातात असे पोहा दिला मग. मला माहीतच नाही. आणि जो समोर बसला तो मागं लपून बसला होता आणि त्याचा मावसभाऊ समोर बसला होता. तो टक माझ्याकडे पाहत होता. मग मी समजली का ह्याच पोरगा आहे. मग त्याला पाहून ना मी थोडीशी म्हणजे मला असं वाटलं की खूप चांगला पोरगा आला. मग तरी मनात असं वाटलं मला काही पसंत नाही करणार. तर मग तिथे मग त्या चाय वगैरे नाश्ता सगळं झालं आणि मग त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी मग सगाईची तारीख काढली. तर सगाईची तारीख बुधवार दिवस होता. तारीख माहीत नाही, पण बुधवार दिवस होता. तर बुधवारच्या दिवशी मग तारीख ठरवली. तर मग सगळं बाबांना माहीत नाही. मग विचारपूस केली, नाही केली एवढं काही मला माहिती नाही. तर मग तरी मग आई गोष्ट मग तरी आईले तरी आईला मी विचारत होते, "तो दारू पिते काय, काही?" तर आई म्हणे, "नाही" म्हणे. तर त्याची आई अंदर आली होती. तर अंदर आली मग ते काय म्हणे तर मग हो अंदर आली. आणि मग मला म्हणायला लागली, तर "माझा पोरगा म्हणे, दारू नाही पीत, काहीच नाही पीत" म्हणे, "बिनशौकवाला पोरगा आहे" म्हणे. "काहीच नाही पीत" म्हणे तो. दारू नाही, काही नाही पीत म्हणे. आणि मग ऑटो चालवते म्हणे, मस्त पगार-गिगार आहे म्हणे. कंपनीमध्ये ऑटो होता त्याचा लागून. बाया नेणं-आणणं. तर त्या कंपनीतल्या बाया नेणं-आणणं त्याचं करत होता. तर 5,000-7,000 भेटत होते वाटते तेव्हा. तर तो ऑटो त्याची किस्तही भरावी लागत होती त्याला. तर जुळलं. तर मग सगाई वगैरे झाली. मग सगळं परिवार मग तरी मग सगाई झाल्याच्या नंतर मग एक जो गावचाच आहे त्याचे रिलेटिव्ह त्याच्या गावामध्ये आहे. तो खूप वेळा गेलो आहे म्हणे मी तिथे. तर मग तो सांगत होता म्हणजे तो चांभारच होय. तर म्हणजे शंकर मी नाव नाही घेत जाऊ द्या. तर तो सांगत होता बाबाले, की "बाबा म्हणे भाऊ म्हणे तिथं पोरगी देऊ नका म्हणे. तिथचे लोकं चांगले नाही आहे म्हणे. मी पूर्ण तिचे पोरं पाहिले आहे म्हणे. तर तिथे पोरीले देऊ नका म्हणे. तर पोरीले द्याल तर तिथं असंच होणार आहे म्हणे. पोरगी काही तिथं टिकणार नाही म्हणे. ते लोकं आहेत नाही म्हणे बरोबर. म्हणजे सगळेच तिथचे कोणी बरोबर नाही आहे म्हणे." तर मग तरी बाबांनी काहीच म्हणजे बाबा मग बोलले का "नाही म्हणे सगळेच लोकं राहतात का म्हणे तसे." तर बाबांनी वगैरे काही चौकशी काही केली नाही. त्याच्या शब्दावर आता पत्रिकाही छापल्या म्हणे. तर मग आता लग्न कसं तोडायचं म्हणे. तर सगळं व्यवस्थित आहे म्हणे. मी पाहिलं आहे म्हणे. सगळंच बरोबर आहे म्हणे. सगळेच पोरं नसतात म्हणे. एक पोरगा राहिला तर सगळं बदनाम थोडी असते म्हणे. तर असं म्हणे. तर नाही आहे म्हणे तो चांगला आहे म्हणे. घरानंगी पाहिलं म्हणे आम्ही. सगळं बरोबर आहे म्हणे. तर माझी पोरगी सुखातच राहील म्हणे असं म्हणे. पण बाबाने चौकशी नाही केली.
तर तिथे मग लग्न जुळलं माझं आणि लग्नाची तारीख काढली 2012मध्ये 29 एप्रिलला 2012 29 एप्रिलला माझं लग्न जुळलं. तरी मी त्याच्या अगोदर त्याला फोन करून विचारलं होतं की तुम्ही दारू पिता काय? तर त्याने काय म्हटलं होतं हो पीत होतो पण आता नाही पीत. मग तरी मी आईला म्हणत होती, मी म्हटलं आई तो दारू पीत होता म्हणते म्हटलं, पण तरी तो दारू पिणारच म्हटलं आज नाही उद्या. मग आई चिल्लावली थोडीशी म्हणजे असंच काही. तर तरी आईने काही लक्ष दिलं नाही, बाबांनाही लक्ष नाही दिलं. मग जुळलं लग्न. तर अशी झाली माझ्या लग्नाची स्टोरी म्हणजे जुळलं. तर आता हिची पुढची स्टोरी मी उद्याला सांगणार. ठीक आहे? तर आता एवढीच ठीक आहे. बाय. भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये.